नमस्कार, मी सुष्मिता तुमचं कुक विथ सुष्मितामध्ये खूप खूप स्वागत करते। आज आपण जेवणाची चव वाढवण्यासाठी वाटण कसं बनवायचं ते पाहणार आहोत। आणि ह्या वाटपामध्ये आपण एक सिक्रेट इन्ग्रेडियंट टाकणार आहोत, ज्यामुळे हे वाटप आपलं महिनाभर टिकून राहील। आणि हे वाटण आपण कुठे ठेवायचं ते देखील पाहणार आहोत। आणि ज्या बायका कामावर जाणाऱ्या असतात त्यांच्यासाठी ही खूप महत्त्वाची अशी रेसिपी आहे, तर या रेसिपीला लास्टपर्यंत नक्की बघा। चला तर मग वेळ न घालवता आजच्या आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया। चला तर मग साहित्य पाहूया। त्यासाठी घेतलेले आहेत 8 कांदे उभे चिरलेले, आलं घ्यायचं आहे बारीक कट करून, त्यानंतर घ्यायचं आहे लसूण। इथे मी पाव किलो लसूण घेतलेला आहे आणि 20 रुपयाचं आलं घेतलेलं आहे, ते बारीक कट करून घेतलेलं आहे। आणि 20 रुपयाचा कढीपत्ता घेतलेला आहे आणि अर्धी वाटी जिरं घेतलेलं आहे। हे सगळं साहित्य आहे। आणि त्यानंतर 5 नारळांचा किस करून घेतलेला आहे। हे बघा, इथे अशा पद्धतीने किसून घेतलेला आहे नारळ। चला तर मग आपण एक एक साहित्य भाजून घेऊया, कसं बनवायचं ते देखील पाहूया। त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करूया। 2 चमचे तेल घेतलेलं आहे। तेल छान तापलं की त्यामध्ये कढीपत्ता आधी आपण भाजून घेऊया। साधारण 5 मिनिटाकरिता हा कढीपत्ता मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे। जोपर्यंत हा कढीपत्ता मस्त कुरकुरीत होत नाही तोपर्यंत लो फ्लेमवरच सतत असं ढवळत राहून हा भाजून घ्यायचा आहे। गॅस ठेवायचा आहे लो मीडियमवर आणि हे अशा पद्धतीने व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून हा कढीपत्ता मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे। बघा, 5 मिनिटांनंतर आपला कढीपत्ता मस्त असा भाजलेला आहे, कुरकुरीत झालेला आहे। आता आपण हा काढून घेऊया एका परातीमध्ये किंवा तुम्ही ताटामध्ये देखील काढून घेऊ शकता। हे बघा, इथे आपण काढून घेतलेला आहे। आता आपण त्याच कढईमध्ये जिरं देखील भाजून घेऊया। जिरं भाजताना आपल्याला तेल बिलकुलही घालायचं नाही आहे, असंच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे। साधारण 2 मिनिटाकरिता जिरं आपल्याला भाजायचं आहे। जिरं आपलं भाजून झालं की त्याच कढीपत्त्याच्या ताटामध्ये आपण हे जिरं ओतून घेऊया। आता त्याच कढईमध्ये आपण आलं लसूण भाजून घेऊया। त्यासाठी आपण कढईमध्ये आधी तेल घालूया। साधारण 3 चमचे इथे तेल घातलेलं आहे। त्यामध्ये आता आपण जे आलं लसूण कट करून घेतले होते बारीक, ते घालायचे आहेत। आणि लो टू मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून हे 2-2 मिनिटांनी सतत ढवळत राहायचे आहेत आणि ह्यांना मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे। आता हे घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने ढवळत राहायचं आहे थोड्या थोड्या वेळाने आणि हे मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे आलं आणि लसूण। तुम्ही जर माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। त्याचसोबत बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करीन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी येईल। हे बघा, मस्तपैकी आपलं आलं देखील थोड्याफार प्रमाणात भाजून झालेलं आहे। अजून आपण थोडं ह्याला भाजून घेऊया। हे बघा, 2-2 मिनिटांनी आपल्याला हे सतत असं मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने। हे बघा, 7 मिनिटांनंतर आपलं मस्तपैकी आलं लसूण इथे भाजून झालेलं आहे। आता आपण त्याच प्लेटमध्ये हे काढून घेऊया, ज्या प्लेटमध्ये आपण कढीपत्ता आणि जिरं काढून घेतलं होतं। हे बघा, त्याच प्लेटमध्ये आता आपण काढून घेतलेलं आहे आलं आणि लसूणला। आता आपण ह्याच कढईमध्ये जो कांदा कापून घेतला होता उभा चिरलेला, तो देखील भाजून घ्यायचा आहे। आता त्याच कढईमध्ये आपण 4 चमचे तेल पुन्हा एकदा गरम करून घेऊया। तेल छान तापलं की त्यामध्ये आपण जो उभा चिरलेला कांदा घेतला होता तो घालायचा आहे। इथे 5 कांदे घेतलेले आहेत उभे चिरलेले, मोठे कांदे होते त्यामुळे 5 घेतलेले आहेत। तुमचे जर मीडियम साईजचे कांदे असतील तर तुम्ही कांद्यांचं प्रमाण वाढवू शकता। हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित सोडून घालायचे आहेत हे कांदे। आता इथे आपला
कांदा संपूर्ण घालून झालेला आहे। आता चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने मिक्स करून घेऊया आणि लो टू मीडियम फ्लेमवर गॅस ठेवून ह्याला छान भाजून घ्यायचं आहे। हे बघा, इथे आपला थोडाफार प्रमाणात कांदा ब्राऊन झालेला आहे, पण आपल्याला अजून थोडा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे। त्यासाठी चमच्याच्या साहाय्याने 2-2 मिनिटांनी अशा प्रकारे ढवळून घ्यायचा आहे, जेणेकरून कांदा संपूर्ण व्यवस्थित भाजला जाईल। बघा, इथे आपला कांदा जो आहे तो भाजून झालेला आहे। या प्रोसेसला एकूण 10 मिनिटं लागतात कांदा भाजायला। कांदा आपला इतपत भाजून झाला की यामध्ये आपण जे कढीपत्ता, आलं, लसूण आणि जिरं जे भाजून घेतलं होतं ते घालायचं आहे आणि हे संपूर्ण घालून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे या कांद्याच्या मध्ये। आता गॅस लो फ्लेमवर ठेवून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे। साधारण 2 मिनिटं ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। दोन मिनिटं हे परतून झाल्यानंतर आपण हे परातीमध्ये काढून घेऊया आणि हे आता पसरवून ठेवायचं आहे परातीमध्ये घालून झाल्यानंतर, जेणेकरून ते मिश्रण थंड होईल। आता त्याच कढईमध्ये आपण खोबरं देखील भाजून घेणार आहोत। खोबरं भाजण्यासाठी 1 चमचा तेल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण थोडं थोडं करून खोबरं भाजून घ्यायचं आहे। हे बघा, अशा पद्धतीने थोडंसं खोबरं घ्यायचं आहे आणि हे चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने, आणि हे लो टू मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि हे भाजून घ्यायचं आहे छान। आता हे सर्व साहित्य आपण 1 महिन्याच्या स्टोअरसाठी करून ठेवलेलं आहे, पण जर तुम्हाला 15 दिवसांसाठी स्टोअर करायचं असेल तर या साहित्यांचं प्रमाण जे आहे ते तुम्ही कमी करू शकता। हे बघा, आपलं खोबरं थोडंफार प्रमाणात भाजून झालेलं आहे। कंटिन्युअसली अशा प्रकारे ढवळत राहायचं आहे, जेणेकरून एकाच ठिकाणी खोबरं जर आपण असंच ठेवून दिलं न ढवळता तर ते लागण्याची शक्यता असते। त्यामुळे ढवळत राहायचं आहे थोड्या थोड्या वेळाने अशा पद्धतीने। बघा, आता हे आपलं खोबरं टिकण्यासाठी आपण ह्यामध्ये छोटा 1 चमचा मीठ घातलेला आहे। मीठ घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, इथे आपलं खोबरं जे आहे ते भाजून झालेलं आहे। आता यामध्ये आपण जे कढीपत्ता, कांदा, आलं, लसूण आणि जिरं भाजून घेतलं होतं ते थोडंसं यामध्ये घालून घेऊया। हे बघा, अशा पद्धतीने हे घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ह्याला साधारण 2 मिनिटाकरिता भाजून घेऊया पुन्हा एकदा। आता जेव्हा आपण हे 2 मिनिटासाठी भाजतो तेव्हा गॅस आपल्याला लो फ्लेमवर करायचा आहे आणि हे भाजून घ्यायचं आहे। हे बघा, कंटिन्युअसली असं हलवत राहून हे भाजून घेऊया 2 मिनिटासाठी। आणि आता हे भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये आपण हे काढून घ्यायचं आहे। आता आपण पुन्हा एकदा जे खोबरं आहे ते भाजून घेऊया। अशा पद्धतीने ताटातलं थोडं थोडं खोबरं घ्यायचं आहे आणि 1 चमचा तेल घालून हे छान भाजून घ्यायचं आहे। त्याच पद्धतीने आपण प्रोसेस करून घेऊया जशी आधी केलेली। अर्ध खोबरं भाजत आलं की ह्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे। हे बघा, आपलं थोडंफार प्रमाणात खोबरं भाजून झालेलं आहे। ह्याच्यामध्ये आपण 1 छोटा चमचा मीठ घातलेला आहे। मीठ घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। मीठ आपण यासाठी घालतो जेणेकरून आपलं हे खोबरं व्यवस्थित टिकेल, खराब होणार नाही, यासाठी आपण खोबरं घालतो।
आता तुम्हाला एक गोष्ट इथे लक्षात ठेवण्यासारखी ती म्हणजे इथे आपण जे मीठ घातलं ते फक्त वाटण टिकण्यासाठी घातलेलं आहे। जेव्हा तुम्ही कोणतीही रस्सेवाली भाजी किंवा चिकन मटण कराल त्यावेळी तुमच्या चवीपुरतं त्यामध्ये मीठ घालायचंच आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला जर वाटत असेल आपण ह्यामध्ये 1 चमचा मीठ घातलं आणि त्यामध्ये सुद्धा आपण बनवताना मीठ घातलं तर आपलं हे खारट होईल। तर लक्षात ठेवा, आपला कोणताही पदार्थ खारट होणार नाही, फक्त ह्यामध्ये आपण मीठ यासाठीच घातलेलं आहे की हे व्यवस्थित टिकावं। आता आपण मागच्या खोबऱ्यामध्ये जसं आलं, लसूण, कांदा आणि कढीपत्ता, जिरा जे भाजून घेतलं होतं ते घातलं थोड्याफार प्रमाणात, तसंच या खोबऱ्यामध्ये देखील घालून हे 2 मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे। आणि बाकीचे खोबरं देखील आपण ह्याच पद्धतीने भाजून घेऊया। बघा इथे आपलं संपूर्ण जे खोबरं आहे ते भाजून झालेलं आहे। तर आता प्रश्न पडतो तर हे खोबरं कसं स्टोअर करायचं। इथे एक डबा घेतलेला आहे स्टीलचा, या डब्यामध्ये आपण हे थोडं थोडं खोबरं भरून घेऊया। हे बघा अशा पद्धतीने हे खोबरं भरून घ्यायचं आहे। इथे मी 3 डबे घेतलेले आहेत। जेवढे तुम्हाला खोबऱ्याला लागतील डबे तेवढे घ्या, जास्त एकाच डब्यामध्ये हे खोबरं भरून ठेवू नका। वेगवेगळ्या डब्यामध्ये थोडं थोडं प्रमाणात हे खोबरं अशा पद्धतीने भरून ठेवायचं आहे। आता आपला एक डबा भरून झालेला आहे। आता आपण दुसरा डबा देखील तसाच पद्धतीने भरून घेऊया। दुसरा डबा भरून झाल्यानंतर तिसऱ्या डब्यात सुद्धा आपण ह्याच पद्धतीने व्यवस्थित भरून ठेवायचं आहे। बघा आपलं 3 डबे भरलेले आहे वाटणाने। हे वाटण तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे, तर ते कसं स्टोअर करायचं आहे ते देखील तुम्हाला मी दाखवते। आता हे वाटणाचे डबे आपण फ्रीजरच्या खाली जो ट्रे असतो त्या फर्स्ट ट्रेवरच आपल्याला हे वाटणाचे डबे ठेवून द्यायचे आहेत स्टोअर करण्यासाठी। तुम्ही जर हे डबे सेकंड अँड थर्ड ट्रेवर ठेवले तर हे तुमचं वाटण खराब होण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला हे फर्स्ट ट्रेवरच ठेवून द्यायचे आहेत डबे। तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा। त्याचसोबत चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांबरोबर नक्की शेअर करा।